आणि जवळ सांगलीला सांगलीमध्ये बेकायदेशीर पोषण आहार तयार करणाऱ्या स्वयंपाक घरावरती आज छापा टाकण्यात आला. या छाप्यामध्ये धान्य, गुळ आणि सिलेंडर जप्त करण्यात आले. महापालिका पुरवठा विभाग, अन्न भेसळ विभाग आणि एकात्मिक बाल विकास विभागानं संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. सांगली शहरामधल्या 21 अंगणवाड्यांच्या पोषण आहाराचं काम 7 बचत गटांना देण्यात आलं होतं, मात्र हे काम बेकायदेशीरपणे एकाच ठिकाणी सुरू होतं. याबाबतीत माहिती मिळाल्यानंतर छाप्याची कारवाई करण्यात आली. यामागे मोठं रॅकेट आहे अशी शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान महागाई असल्यानं बचत गट एकाच ठिकाणी पोषण आहार तयार करत असल्याची प्रतिक्रिया बचत गटाचा सुपरवायझर संतोष शिरसाट यानं दिली आहे. मिळालेल्या बातमीनुसार इथे आम्ही तपासणी केली असता इथे शालेय पोषण आहार बनवून अंगणवाड्यांना पुरवत असल्याचे आढळून आले. सदर ठिकाणसाठी अन्न औषध प्रशासनाचा परवाना घेतलेला नसून त्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई घेत आहोत. तसेच खिचडीचा नमुनाही आम्ही तपासण्यासाठी घेत आहोत. 7 अंगणवाड्या असल्यामुळं आणि आता हल्लीच्या काळामध्ये महागाई वाढल्यामुळे परवडत नसल्यामुळे एका ठिकाणी बनवतो. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.